आज आम्ही आपल्यासाठी खुसखुशीत आणि कुरकुरीत समोसे बनवण्याची रेसिपी घेऊन आलो आहोत। नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत घरच्या घरी समोसे बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत समोसा बनवण्याची रेसिपी। त्यासाठी लागणार आहे आपल्याला हे अर्धा किलो बटाटे। हे बटाटे आपण आता उकडून घेणार आहोत। त्यासाठी लागणार आहे आपल्याला कुकर। आपण कुकरमध्ये पाणी टाकून घेऊया। आपण कुकरचं झाकण बंद करू। कुकरमध्ये आता आपले बटाटे उकडून झालेले आहे। आपण एक एक करून आता ते सोलून घेणार आहोत। समोसामध्ये बटाटा हा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे। बटाट्याची चटणी जेवढी टेस्टी तेवढा समोसा आपला टेस्टी होतो। आपले आता सगळे बटाटे उकडून सोलून झालेले आहे। आता आपण त्यासाठी लागणारी बटाट्याची चटणी बनवण्यासाठी आपण आता त्यासाठी बटाट्याच्या चटणीसाठी लागणार आहे आपल्याला हिरव्या मिरच्या, लसूण आणि एक आल्याचा तुकडा। हा आपण आता मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहोत। या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हिरव्या मिरच्या टाकूया। आपण लसूण टाकणार आहे। यामध्ये आता हे केलेले आल्याचे तुकडे आपण टाकणार आहोत। आता हे आपण ग्राइंड करून घेऊ। आपलं हे मिश्रण आता ग्राइंड करून झालेलं आहे। आता ते आपण एका वाटीत काढून घेऊ। सोलून ठेवलेले बटाटे आता आपले गार झालेले आहे। आता आपण त्याचे काप करून घेणार आहोत। भाजीसाठी लागणाऱ्या बटाट्यांचे एक एक करून आपण सगळे काप करून घेणार आहे। सर्व बटाट्याचे काप करून झालेले आहे। समोसासाठी लागणारी बटाट्याच्या चटणीसाठी आपण बटाटे आता कापून घेतलेले आहे। कांदाही कापून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या आणि लसूणही ग्राइंड करून घेतलेला आहे। कोथिंबीर चिरून घेतलेली आहे। तेव्हा आता आपण बटाट्याची चटणी तयार करणार आहोत। त्यासाठी आपण आता कढईत तेल टाकूया। त्यात जिरे टाकूया। थोडी मोहरी टाकू। नंतर आपण कढीपत्ता टाकणार आहोत। आता ही ग्राइंड करून घेतलेली हिरव्या मिरचीचा ठेचाही आपण त्यात टाकणार आहोत। आता हे आपण सगळं फ्राय करून घेऊ। आता यामध्ये चिरलेला कांदा टाकून तोही आपण फ्राय करून घेणार आहोत। कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे। कांद्याचा चांगला खमंग वास सुटलेला आहे। आपला आता कांदा चांगला परतून झालेला आहे। त्यामध्ये आपण आता हळद टाकणार आहोत। चवीनुसार मीठ टाकूया। आता हे मिश्रण आपण चांगले हलवून घेऊया। यानंतर आपण आता हे बारीक केलेले बटाटे यात टाकणार आहोत। जशी आपली बटाट्याची चटणी एकदम टेस्टी तसेच आपले समोसे कुरकुरीत, खुसखुशीत व खमंग लागतात। बघा आता आपल्या बटाट्याच्या चटणीचा किती छान सुगंध सुटलेला आहे। जशी चटणी टेस्टी आणि सुगंधी आहे तसेच आपले समोसे सुद्धा टेस्टी होतील। म्हणून ही चटणी आपल्याला खूप काळजीपूर्वक करायची आहे। बटाट्याची चटणी आता आपली पूर्णपणे तयार झालेली आहे। यावर आपण आता कोथिंबीर टाकणार। कोथिंबीर टाकून आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया। समोसासाठी लागणारी बटाट्याची चटणी आता आपली पूर्णपणे तयार झालेली आहे। चटपटीत चिंचेची चटणी बनवण्यासाठी आपण आता ही चिंच भिजायला ठेवणार आहोत। आता 10 मिनिट ही चिंच आपण भिजू देणार आहोत। समोसे बनवण्यासाठी आपण घेतले होते अर्धा किलो बटाटे। त्यासाठी घेणार आहोत आपण 250 ग्रॅम मैदा। आता आपण 2 चमचे तेल गरम करून घेणार आहोत। हे तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हे या मैद्यामध्ये टाकायचं आहे। मैद्यात गरम तेल टाकल्यामुळे आपले समोसे खुसखुशीत होतात। त्यासाठी आपल्याला हे तेल मैद्यात टाकायचं आहे। जोपर्यंत आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण यात थोडे जिरे टाकून घेऊया। थोडा चवीनुसार ओवा टाकू। थोडं मीठही टाकणार आहोत। आता हे गरम झालेलं तेल आपण यामध्ये ओतू। आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत।
हे मिश्रण आता आपण एकजीव करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून हे कणिक भिजवून घेऊया. समोसे म्हटलं की तोंडाला पाणी सुटणार नाही असा एकही माणूस सापडणार नाही त्या. म्हणूनच समोसे बनवण्याची ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. हे आपलं पीठ आता भिजवून झालेलं आहे. आपलं हे पीठ आता पूर्णपणे भिजवून झालेलं आहे. समोशासाठी लागणारी पुरी आपण आता लाटून घेऊया. आपल्याला ही पुरी जास्त जाड लाटायची नाही, पातळ लाटायची आहे. आता ही मध्यम आकाराची पुरी आपण लाटून घेतलेली आहे. आता त्याचे 2 भाग करणार आहोत. आता आपल्याला यात समोसा भरायचा आहे, तेव्हा या पुरीचा आपण आता हे त्रिकोण तयार करून घेऊ. आपण या अर्ध्या पुरीचा आता कोन तयार करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता बटाट्याची भाजी भरू. तुम्हाला त्रिकोण कसा बनवायचा हे तुम्ही बघून घ्या. आता ह्या 2 कडा आपण एकमेकांवर हे करणार आहोत. आपला त्रिकोण आता पूर्णपणे तयार झालेला आहे. यामध्ये आपण आता बटाट्याची भाजी भरू. या त्रिकोणामध्ये आता आपण बटाट्याची भाजी भरून घेऊ. यामध्ये बटाट्याची भाजी जास्त भरायची नाही. जास्त भरल्यास हा कोन फुटतो. त्यामुळे आपण आता हे थोड्याच प्रमाणात बटाट्याची भाजी भरून हा कोन भरून घेऊ आणि चांगल्या प्रकारे त्याचं तोंड दाबून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने आपण आता हा कोन सारखा करून घेऊ. समोशाचा कोन आपला आता हा भरून झालेला आहे. असे सगळे कोन आपण भरून घेणार आहोत. समोसे तळण्यासाठी आपण एका कढईत तेल गरम करून घेणार आहोत. हे तेल गरम होईपर्यंत आपण आता चिंचेची चटणी तयार करून घेऊ. 10 मिनिट झाली आहे. आपली आता चिंच भिजलेली आहे. आता हे चिंचेचं पाणी आपण गाळून घेऊ. चिंचेचं पाणी गाळून झालं आहे. आपल्याला आता ही चिंचेची चटणी बनवायची आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला अर्धा चमचा तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडा गूळ टाकायचा आहे. गूळ टाकल्यानंतर आता हे मिश्रण आपण सर्व हलवून घेणार आहोत. चटपटीत चिंचेच्या चटणीमुळे समोशाची चव आणखीनच वाढते. त्यासाठी आपल्याला ही चिंचेची चटणी बनवायची आहे. आपली चिंचेची चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपलं हे तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून हे समोसे तळून घेणार आहोत. आपल्याला एक एकच समोसा तळून घ्यायचा आहे. एक एक समोसा टाकल्यामुळे तो आपला खरपूस आणि तांबूसर कलरचा तळले जातो. समोशाची रेसिपी पाहून तुम्हाला ही समोसे खाण्याची इच्छा झाली असेल, तेव्हा तुम्ही ही रेसिपी करू शकता. चमचमीत खायला सगळ्यांनाच आवडतं, पण आम्ही ही घरच्या घरी बनवलेले समोशाची रेसिपी तुम्ही पहा. आपला समोसा आता तळून झालेला आहे. आता असेच आपण एक एक करून बाकीचे समोसे तळून घेणार आहोत. आपली समोसाची रेसिपी आता तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता हा समोसा किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे. वा, किती छान दिसत आहे. ही रेसिपी तुमच्या घरातील लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल यात शंका नाही. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आम्हाला विश्वास आहे घरच्या घरी समोसे बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.